एअरक्राफ्ट इज व्हेरी गुड बट आय एम सॅटिस्फाईड मी प्रश्न विचारणार आहे. आपण खूप चांगली तयारी करू. तुम्हाला कुठल्याही असे इंटरव्ह्यू ते घेऊया आपण. आणि तुम्हाला ना मी मस्तपैकी एक शिकायची चांगली ट्रिक पण सांगणार आहे. एक दोन प्रश्न विचारा. नवोदयसाठी एक दोन प्रश्न विचार तुला. नवोदयसाठी काय म्हणजे केवढं असतं रे परीक्षा ती. तयारी फार करा. नवोदयसाठी पण प्रश्न, परीक्षेमधले प्रश्न कसे सोडायचे आणि आपल्या वाचनाची लेखनाची गती कशी वाढवायची याबद्दल नेक्स्ट टाइम मी जेव्हा व्हिजिटला येईल ना तुमच्या शाळेत तेव्हा आपण चर्चा करू. मी तुमच्या वर्गाला खूप वेळ देणार, पूर्ण 1 तास तुमच्या वर्गाला देणार.